नमस्कार. मी युवा शेतकरी चेतन गायकवाड आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत हे जे मी मागवलेलं आहे वेस्ट डिकम्पोजर, ते आपण अनबॉक्स करणार आहे. कुठून मागितलं आहे, कसं मागितलं आहे, हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला बघूया. हा बॉक्स मी मागवलेला आहे ॲमेझॉनवरून. हा मी फोडत आहे. त्याच्यावर ते बिल आहे. हे जे पांढरं वर दिसतं ते बिल आहे. त्याच्यामध्ये डिटेल्स दिसत आहे. हे मला मिळालेलं आहे. हे बहुतेक 20 रुपयाला एक बॉटल आहे, पण ही मला 4 बॉटलचा पॅक जो आहे तो 215 रुपयाला मिळालेला आहे. हे त्याचं बिल आहे. बघूया आपण. वेस्ट डिकम्पोजर कसं वापरतात, कुठं वापरतात हे आपल्याला माहीतच आहे. शेतामध्ये त्याचं गुळाचं पाणी करून ते वगैरे वापरतात. पण कुठून मागवायचं किंवा ऑर्डर मिळत नाहीत, हे बरेच प्रॉब्लेम असतात. तर ॲमेझॉनवर आहेत. ॲमेझॉनवर जाऊन जर तुम्ही सर्च केलं वेस्ट डिकम्पोजर म्हणून, तर तुम्हाला दाखवतील. त्यामध्ये ऑफर आहेत. 6 बॉटलचं पॅक आहे, 4 बॉटलचे आहेत, असे वेगवेगळे पॅक येतात. हे बिल आहे. याच्यावर 215 रुपये माझं बिल आहे. हे बघा, हे दिसत आहे 215 रुपये. हे ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. वर दिसतं बघा ॲमेझॉन. मला हे आता हे लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये हे पार्सल माझं परत गेलं होतं, पण मी तिथं जाऊन, बाहेर जाऊन मेन रोडला रिसीव केलं. हे आहे बघा, 215 रुपयाला मिळालेलं आहे मला. ही बॉटल मला जवळजवळ 54 रुपये वगैरे अशी काहीतरी होते. मला इथंपर्यंत बसली. हिला कोणतंही चार्जेस ह्याच्यामध्ये नाही आहेत. मला ती म्हणजे डिलेवरी चार्जेस आहेत ते 215ला 4 बॉटल मला मिळालेले आहेत. बघूया. हे बहुतेक स्वाती बायोटेक म्हणून आहे, ओडिसाची कंपनी काहीतरी दिसते. तिकडून त्याने पाठवलेलं आहे. ते मी ॲमेझॉनवर बघून ती ऑर्डर दिली होती. ऑफर असतात, तुम्ही पण बघून बेस्ट ऑफर घेऊ शकता. हे बघा, हे क्लिअर दिसतं 215 रुपये. ओके. मी पण असंच एक यूट्यूबवर बघितलं होतं वेस्ट डिकम्पोजरबद्दल, पण मागवलं नव्हतं. मी पण माझ्या शेतात याचा प्रयोग करण्यासाठी मागवलं. तर बघूया आपण. मी पण नवीन शेतकरी आहे, युवा शेतकरी, जसं आपल्या चॅनलचं नाव आहे. यूट्यूबवर सर्च करून कोण काय करतंय, कोण काय करतं शेतामध्ये, त्याचं काय त्यांनी रिझल्ट आलं, यूट्यूबवर मी पण बघून हे मागवलेलं आहे. तर आपण सतत प्रयोगशील राहिलं पाहिजे. ही माहितीपत्र आहे त्यांचं, पॉम्पलेट. त्याच्यावर कसं काय वापरायचं, किती लिटर पाणी घ्यायचं, हे सर्व डिटेल्स ह्याच्यामध्ये आहे. हे आहे बॉटल. ह्याच्यामध्ये ते डिकम्पोजर आहे खालच्या बाजूला. वेस्ट डिकम्पोजर 1 मेचं पॅकिंग दिसतंय. कलर चांगला आहे याचा. कलर तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघा, जे आपले NCOFचे के चंद्राज आहेत, त्यांचे व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कसं ते डिकम्पोजर चांगलं आहे का खराब आहे हे ओळखता येतं. त्याचा कलर असतो. आता हा कलर योग्य आहे, बरोबर आहे कलर. त्याच्यावर NCOFचा फोटो दिलेला आहे बघा. गव्हर्मेंट ऑफ इंडिया, भारत सरकारचं सेंद्रिय शेतीसाठीचं हे आहे. आणि ह्याच्यावरती बाकीच्या पण डिटेल्स आहेत. आणि ते हाताला वगैरे लावू नका वगैरे असं पण डिटेल्समध्ये लिहिलेलं आहे याच्या. तर चला, हा वेस्ट डिकम्पोजर अनबॉक्स झालेला आहे. याच्या डिटेल्स वगैरे काय आहे, हे परफॉर्मन्स काय आहे, हे येत्या दिवसामध्ये आपण बघूयाच. ह्याच्यावर पुढं आणखी एखादा व्हिडिओ बनवू, ह्याचा कसा काय मी वापर केला. शक्यतो हे 200 लिटर पाण्यामध्ये तयार करायचं असतं.
त्याचे पण व्हिडिओ यूट्यूबवर आहेतच. ते कसे करतात वगैरे ते सगळं मी बघितलेलं आहे. तुम्ही पण ते व्हिडिओ बघून तयार करू शकता. 200 लिटर पाण्यामध्ये गूळ आणि ते कंपोजर टाकून ते 6-7 दिवसासाठी ठेवायचं असतं आणि तयार झाल्यानंतर ते वापरायचं असतं. तर बघूया पुढं मी तुम्हाला माझं वापरल्यानंतर व्हिडिओ दाखवेन. नमस्कार.